आज आम्ही या ठिकाणी वांग्याचं भरीत बनवणार आहे. त्यासाठी वांगी धुवून घेतली आहेत, कटिंग करून घेतली आहेत. आपण पाहू शकता, हे बघा अशा प्रकारे कटिंग करून घेतली आहेत. टोमॅटो आहे आणि हा बटाटा आहे धुवून घेतलेला आहे, आपण पाहू शकता. कांदा टोमॅटोचं मिश्रण आहे आणि ह्याच्यात ना आम्ही वाटप करून घेतलेलं आहे. वाटपामध्ये काय काय टाकलेलं आणि खोबरं, कांदा आणि धने पावडर. खोबरं, कांदा, धणे पावडरचं हे मिश्रण जे आहे आणि हे आता ह्या कांदा आणि टोमॅटोमध्ये मिक्स करून त्याचं वांग्याचं भरीत बनवायचं आहे. आता आम्ही आणि ह्याच्यात मसाला टाकतो आहे. 1 चमचा मस्तपैकी मसाला टाकला आहे आणि हा लाल तिखट मिरची पावडर जे आहे ना ते सुद्धा 1 चमचा आता आम्ही यामध्ये टाकत आहोत. आपल्याला जेवढं तिखट पाहिजे तेवढं तिखट आपण यामध्ये ॲड करू शकतो. गरम मसाला. आता गरम मसाल्याच्या डब्यातला हे कोणती पावडर टाकली? गरम मसाला. हा गरम मसाला 1 चमचा टाकला आहे. आता हळद टाकत आहोत अर्धा चमचा. आणि काय टाकते? लसूण. आता आलं लसूण मिरचीची पेस्ट जी असते ना ती आम्ही आता यामध्ये थोडीफार टाकली आहे. साधारणतः 1 चमचा आलं लसूण मिरचीची पेस्ट टाकली. आणि थोडंसं कांदा आणि जे आहे टोमॅटो ते वेगळं करून ठेवलं आहे एका वाटीत. आणि जे मिश्रण या ठिकाणी ताटामध्ये आम्ही करत ठेवलं आहे ना त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकत आहोत. भरीत बनवण्यासाठी मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळं मिश्रण एकदम एकजीव करून घेतल्यानंतर ना चांगलं असं मळून नाही पण छान असं हे करायचं. आणि आता ते कापलेल्या वांग्यामध्ये भरायचं म्हणजे भरले वांगी सक्सेसफुल होतील. आता 1 वांग भरून झालेलं आहे. आता दुसरं वांग आपण पाहू शकता कशा प्रकारे त्यामध्ये मिश्रण भरलं जातं आहे. ऑलमोस्ट सर्व वांगी जे आहेत याच्यामध्ये हे जे मिश्रण आता भरली वांगीचं मिश्रण जे बनवलं आहे ना ते भरून ऑलमोस्ट झालेलं आहे. तर टोमॅटो आहे या ठिकाणी त्याच्यामध्ये पण आपण पाहिजे तर भरू शकतो म्हणजे भरलं टोमॅटो पण होईल. आजीने काय केलं आहे टोमॅटोचा मधला भाग आहे ना ते मस्तपैकी कोरला आहे आणि शॉर्टकटमध्ये पटकन आजीने त्याच्यामध्ये मिश्रण भरलंय म्हणजे भरलं टोमॅटो पण झालं आणि वरचं झाकण लावलं. आता हे सर्व रेडी तर झालेलं आहे. आता आपल्याला ह्या ताटातलं सगळं भरले वांग्याचं मिश्रण जे आहे ना त्याच्यामध्ये बटाटे जे धुवून घेतले होते कापून घेतले होते ते आता यामध्ये टाकले आहे. आता हे फोडणीला घालायचे. हा बघा आता आम्ही या ठिकाणी कढईमध्ये भरली वांगी बनवण्यासाठी थोडंसं तेल टाकलं आहे. साधारणतः आपल्याला जेवढं गरज वाटतं ना तेवढंसं तेल टाकायचं असं का प्रमाण असं नसतं. त्याची फोडणी आपल्याला यामध्ये टाकायची आहे. राई टाकली आहे, थोडंसं जिरं टाकलं आणि थोडासा कढीपत्ता आपण यामध्ये टाकला आहे. आता आपण यामध्ये कांदा आणि टोमॅटो फोडणीला टाकला आहे आणि मग 1 वांग जे आता भरून घेतलं होतं ना ते आपण यामध्ये सोडायचे आहे. पाहू शकता आपण कशा प्रकारे या ठिकाणी भरली वांगी जे आहेत ते आम्ही तेलामध्ये सोडली आहेत. भरून घेतलेली वांगी अशा प्रकारे आपल्याला थोडी थोडी सोडायची आहेत वांगी. आता बटाटा बाजूला सोडायचा आहे. आता टोमॅटो एक दुसऱ्या साईडला ठेवायचा. टोमॅटोच्या आतमध्ये पण एक जादू आहे म्हणजे ते भरले वांगीचं मिश्रण पण आपण टोमॅटोमध्ये भरलेलं आहे म्हणून टोमॅटो आपण बाजूला ठेवायचा आणि बाजूला उरली सुरली बटाटी ठेवायची आणि उरला सुरला भरली वांगीचं मिश्रण पण त्या कढईमध्ये इतरत्र पसरवायचं. बघा किती सुरेख असं आपले भरले वांगीचं मिश्रण झालं आहे. आता 2 मिनटं आपल्याला हे सगळं मिश्रण यामध्ये टाकून झाल्यानंतर झाकण लावून ठेवून द्यायचं आहे. चला आता झाकण लावून ठेवूया 10 मिनिटासाठी.
10 मिनटं झालेली आहेत. आता आपण हे झाकण खोलून पाहूया. चला, आपली वांग्याचं भरीत या कढईमध्ये खूप उत्तमरित्या तयार झालेलं आहे. आता डिशमध्ये आपण वांगे काढून घेऊया. वांग्याची भरीत आपण पाहू शकता अतिशय उत्तमरित्या हे आपण वांग्याचे भरीत या ठिकाणी तयार झालेले आपल्याला दिसत आहे. आणि ह्या टोमॅटोमध्ये पण आम्ही भरताचं मिश्रण होतं ते सुद्धा ॲड केलं होतं. ही वांग्याची भरीतची रेसिपी, वांग्याच्या भरताची रेसिपी जर आपल्याला आवडली असेल ना तर नक्की घरी करून पहा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.